चेरी मोशन्स मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। अतिशय गुणी आणि शांत असणारी, आपल्या सोज्वळ अभिनयाने प्रेक्षकांना मोहून टाकणारी अशी अभिनेत्री। नमस्कार, मी वैष्णवी कल्याणकर। तिच्या करिअर बद्दल काही विशेष गोष्टी जाणून घेणार आहोत। सध्या तू चाल पुढे या मालिकेची सोशल मीडियावर खूप सारी चर्चा आहे, कारण यातील स्टारकास्ट सुद्धा तगडी आहे आणि या अभिनेत्रीची चर्चा सर्वत्र आहे। वैष्णवी कल्याणकर हिनं खूपच कमी काळामध्ये आपले पाय इंडस्ट्रीमध्ये घट्ट रोवले आहेत। वैष्णवी पडद्यावर जितकी सुंदर दिसते त्यापेक्षाही ती रिअल लाईफमध्ये ग्लॅमरस आहे। वैष्णवी ही सोशल मीडियावर स्टार आहे। ती सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असते। तिचे अनेक व्हिडिओ यूट्यूबवर प्रसिद्ध आहेत आणि त्या सर्व व्हिडिओंना प्रेक्षकांनी खूप सारा प्रतिसाद दिला आहे। वैष्णवी मूळची सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांधा शहरातील आहे। तिथे तिनं 12वीपर्यंतचं शिक्षण घेतलं आणि 12वीत ती बांधा केंद्रामध्ये पहिली आली होती। त्यानंतर तिनं MBA पर्यंतचं शिक्षण DG रुपारेल कॉलेज मुंबई येथून पूर्ण केलं। लहानपणापासूनच तिनं अभिनय क्षेत्रामध्ये काम करायचं ठरवलं होतं। नृत्याची तिला खूप आवड होती, त्यामुळेच तिने करिअर अभिनय क्षेत्रामध्ये करायचं ठरवले। तिने या क्षेत्रात येण्याआधी मॉडेलिंग सुद्धा केलेलं आहे। धर्मा मूवीज क्रिएशनच्या शाळा या वेबसिरीजमध्ये सुद्धा तिनं काम केलं आहे। प्रिया नावाची भूमिका तिनं साकारली होती। त्यानंतर तिनं व्हॅलेंटाईन डे आणि धोका अशा व्हिडिओजमध्ये काम केलं आहे। देवमाणूस 2 ही तिची पहिली मालिका होती। सोनू हे पात्र तिनं साकारलं होतं। या मालिकेतील तिच्या अभिनयाने आणि तिच्या सौंदर्याने प्रेक्षकांना जणू भुरळच पाडली। घरातून कोणताही वारसा नसताना केवळ जिद्दीवर आणि चिकाटीनं तिनं या क्षेत्रामध्ये नाव कमावलं आहे। आता एका नवीन मालिकेमध्ये ती दिसून येत आहे, तू चाल पुढं। या मालिकेमध्ये ती मयुरी हे पात्र साकारत आहे। भविष्यामध्ये तिच्या अनेक प्रोजेक्ट आपल्याला पाहायला मिळणार आहेत। कोकणातील नवोदित कलाकारांना देखील तिला संधी द्यायची इच्छा आहे। तर तुम्हाला तिचा अभिनय कसा वाटतो हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा। तर झी मराठीवरची ही नवीन मालिका तुम्हाला आवडली का हे सुद्धा कमेंट करा। धन्यवाद।